नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर भरपूर दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते, कारण मी कोरोना पॉझिटिव्ह होतो। टेस्ट केलेली, थोडासा ताप येत होता, खोकला होता आणि मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला गेलो तर त्या ठिकाणी पॉझिटिव्ह रिपोर्ट आला। त्यानंतर मी 14 दिवस क्वारंटाईन होतो। तर आता आज 13 दिवस झालेत, उद्याचा एक दिवस फक्त शिल्लक आहे। तर उद्या क्वारंटाईन संपणार आहे, होम आयसोलेशनमध्ये होतो मी। तर मंडळी, हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की कालच आमचा एक जवळचा मित्र पहिला कोरोना पॉझिटिव्ह होता, त्याच्यानंतर त्याला न्यूमोनिया डिटेक्ट झाला। तर तो काल दुपारी 1 वाजता ऑफ झाला। सो हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की त्याचं एजसुद्धा जास्त नव्हतं, माझ्यापेक्षा 1-2 वर्षांनी लहान होता, साधारण 27 ते 28 एज होतं। सो हे एज त्याचं हे जाण्याचं नव्हतं। त्यामुळे मित्रांनो, काळजी घ्या आणि एक कोरोना पॉझिटिव्ह असल्यावर काय अनुभव येतात आणि आपण काय काळजी घ्यायची आहे, तर यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। मी काय काळजी घेतली, मला कोणते अनुभव आले, ते मी सगळे तुमच्यासोबत एक यूट्यूबर या नात्याने सर्व शेअर करणार आहे मंडळी। तर हा व्हिडिओ नक्की बघा। तब्बल 13 दिवसांनी आज मी घराच्या बाहेर पडलोय। ज्या ठिकाणी मी भाजीपाला वगैरे लावलेला, चिबूड आणि भोपळा लावलेला, त्याची लागवड केलेली, तर त्या ठिकाणी काम करत असताना जरा फ्रीजचं पाणी, थंड पाणी वगैरे प्यायल्यामुळे आणि भर उन्हात काम केल्यामुळे जरा मला थोडासा ताप आलेला आणि त्याच्यामुळे मी पहिलं प्रायव्हेट हॉस्पिटलला गेलो। तर त्यांनी मला सजेस्ट केलं की खोकला आणि थोडासा ताप आहे तर तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जा आणि टेस्ट करून घ्या। तर मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलला गेलो, त्याच्यानंतर तिकडे RT-PCR टेस्ट केली, त्याच्यामध्ये घशाचा स्वॅब घेण्यात आला माझ्या। आणि दुसऱ्या दिवशी दुपारी 2-3 वाजता मला हॉस्पिटलमधून फोन आला की तुमचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला आहे, तर तुमच्याकडे 2 ऑप्शन आहेत, एक म्हणजे होम आयसोलेशन आणि दुसरा म्हणजे हॉस्पिटलाइज्ड। तर ॲक्च्युली आपल्या इकडे असा विषय आहे की देवगड वगैरे साईडला की या ठिकाणी आपल्याकडे ऑक्सिजन बेड वगैरे म्हणजे शिल्लक नाही आहेत, ॲक्च्युली नाहीतच असं म्हणता येईल। तर आपल्या सिंधुदुर्गात फक्त एक साधारण ओरोस किंवा कणकवली या ठिकाणी फक्त ऑक्सिजन बेड आणि व्हेंटिलेटर्सची सोय आहे। सो देवगड वगैरे अदर ठिकाणी जर तुम्ही क्वारंटाईन होत असाल हॉस्पिटलमध्ये, तर त्या ठिकाणी कदाचित हॉस्पिटलमध्ये ऑक्सिजनची व्यवस्था नाही आहे। आणि आता ह्या सध्याच्या 1-8 दिवसामध्ये सोय केली असेल की नाही माहीत नाही, पण ज्यावेळी मी पॉझिटिव्ह आलो माझा रिपोर्ट, त्यावेळी मी चौकशी केली तर त्या ठिकाणी ऑक्सिजन बेड नव्हता। सो मी होम आयसोलेशन सिलेक्ट केलं। माझी फॅमिलीशी मी बोललो की असं असं प्रॉब्लेम झाला, सो होम आयसोलेशन बेटर आहे की हॉस्पिटलायझेशन, तर मी होम आयसोलेशन सिलेक्ट केलं। आता होम आयसोलेशनमध्ये प्रॉब्लेम काय होतो की जर इमर्जन्सीमध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही तेवढी धावपळ करू शकत नाही, कारण हॉस्पिटलमध्ये असल्यावर तिकडे डॉक्टर, नर्सेस वगैरे असतात, तर त्या ठिकाणी तुमची लगेच ट्रीटमेंट होऊ शकते। पण होम आयसोलेशनमध्ये हा प्रॉब्लेम नसतो। पण जर तुमच्यामध्ये जास्त लक्षणं नसतील, तुमची ऑक्सिजन लेवल वगैरे मेंटेन असेल आणि तुम्हाला काही जास्त त्रास नसेल, तर होम आयसोलेशन बेटर आहे। या ठिकाणी तुम्ही तुमच्या खाण्याची काळजी घेऊ शकता आणि सो घरच्या क्लायमेटमध्ये फॅमिलीसोबत वगैरे म्हणजे असल्यामुळे एक मेंटली स्टॅबिलिटी राहते। त्यामुळे माझ्या मते ज्यांना लक्षणं कमी आहेत, ज्यांची कंडिशन वगैरे त्या प्रकारे उत्तम आहे पण पॉझिटिव्ह आलेत, त्यांच्यासाठी होम आयसोलेशनचा ऑप्शन बेटर आहे। पण आता गव्हर्नमेंटने होम आयसोलेशन देखील बंद करण्याचा विचार केला आहे। सो आता ते बघूया पुढे काय निर्णय होतो तो। पण पहिल्यांदा ज्यावेळी मला कळलं की मी पॉझिटिव्ह आहे, तर त्यावेळी सर्वांप्रमाणे मी देखील भरपूर घाबरलो। म्हणजे मी त्यावेळी ऑक्सिजन लेवल माझी चेक केली तर ऑक्सिजन लेवल 98-97 पर्यंत होती, पण पल्स रेट जो होता तो भरपूर वाढलेला, म्हणजे असे छातीमध्ये असं पूर्ण धडधड धडधड होत होती, भरपूर घाबरलेलो। जवळपास अर्धा दिवस म्हणजे एक साधारण संध्याकाळपर्यंत तरी मी भरपूर टेन्शनमध्ये होतो, पण नंतर थोडासा स्थिर झालो। ॲक्च्युली प्रॉब्लेम काय होतो की ज्यावेळी तुम्ही कोरोना पॉझिटिव्ह आहात म्हणून असं तुम्हाला समजतं, तर तुम्ही कितीही मेंटली स्टेबल असाल तरी पण
थोडासा शॉक बसतोच आणि भीती निर्माण होते. सो पहिला ऑप्शन हाच आहे की घाबरू नका. घाबरल्यामुळे काय होतं की जर समजा तुम्ही ब्लड प्रेशरचा वगैरे तुम्हाला त्रास वगैरे असेल तर ब्लड प्रेशर वगैरे शूट वगैरे होऊ शकतं किंवा लो होऊ शकतं. सो ती एक काळजी घ्यायची आहे की शक्यतो जास्त करून घाबरायचं नाही आहे. मला देखील भीती वाटलेली, पण मी नंतर स्टेबल झालो. त्याच्यानंतर सेकंड ऑप्शन की आपली जी गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे त्याच्यामधून आपल्याला ट्रीटमेंट वगैरे असते, गोळ्या वगैरे असतात कफ इन्फेक्शन कमी होण्याच्या, तापासाठी. त्याच्यानंतर अजून तुमची इम्युनिटी पॉवर वगैरे वाढवण्यासाठी सर्व गोळ्या तुम्हाला दिल्या जातात, कफ सिरप वगैरे. तर त्या ज्या प्रकारे सांगितल्या त्या प्रकारे फॉलो करणं ही आपली जबाबदारी आहे. आणि शक्यतो जेव्हा ताप वगैरे किंवा खोकला येतो तर प्रायव्हेट ठिकाणी न जाता डायरेक्ट गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन टेस्ट करणं बेटर आहे. कारण काय होतं, ज्यावेळी तुम्हाला ताप आणि खोकला वगैरे होतो त्यामुळे आपल्यामुळे दुसऱ्यांना देखील इन्फेक्शन होण्याचे चान्सेस असतात. सो ज्यावेळी ताप आणि खोकला येतो त्यावेळी तुम्ही स्वतःच होम क्वारंटाईन व्हा, म्हणजे तुम्ही स्वतःच वेगळं व्हा. हा एक बेटर ऑप्शन आहे. मला देखील आमच्या फॅमिलीने वगैरे आणि मित्रांनी सजेस्ट केलं. ज्यावेळी मी त्यांना बोललो की मला ताप वगैरे आला आहे, सो त्यांनी मला सांगितलं की पहिला तू आधी साईडला हो आणि नंतर बाकीचं टेस्ट वगैरे गोळ्या वगैरे चालू ठेव. तर सो ते मी एक फॉलो केलं. त्याचा फायदा असा होतो की तुम्हाला जरी ताप आला असेल तरी तुमची फॅमिली वगैरे सेफ राहते. हा एक चांगला ऑप्शन आहे. सो हे एक फॉलो करा. त्याच्यानंतर अजून एक विषय की ज्यावेळी आपल्याला समजतं की आपण पॉझिटिव्ह आहोत, सो आपण वाफ घेणे, काढा घेणे ह्या सर्व गोष्टी चालू करतो, एकदम गरम वगैरे पाणी पितो, तर ते जास्त करू नका. काढा वगैरे घ्या, पण तो एक लिमिटमध्ये घ्या. कारण जास्त काढा वगैरे घेतल्यामुळे आपल्या अंगामध्ये हीट देखील वाढते आणि सो त्याच्यानंतर आपल्याला साईड इफेक्ट्स होतात. त्याच्यानंतर गरम पाणी पण उकळवून कोमट केलेलं गरम पाणी घ्या, एकदम गरम पाणी पिऊ नका. काही लोकांचा असा समज असतो की एकदम कडकडीत गरम पाणी पिल्यामुळे कोरोना जो आपल्या असतो लंग्समध्ये वगैरे तर तो नष्ट होऊन जातो. हे अतिशय चुकीचं आहे. सो उकळवून थोडंसं कोमट केलेलं पाणी प्या आणि ते आपलं साईडलाच ठेवा. त्याच्यानंतर एक ऑप्शन जेवण अजिबात कमी करू नका. एक साधारण सिंपल पेज, डाळ भात आणि फळं, सो असा तुमचा आहार असला पाहिजे. एकदम हलका आणि पचायला देखील हलका असला पाहिजे. हे एक पथ्य पाणी आपण जर थोडंसं फॉलो केलं तर सो लवकरात लवकर आपण क्युअर होतो कोरोनामधून. त्याच्यानंतर मी काय केलं की ज्यावेळी तुम्ही होम आयसोलेशनमध्ये असता तर तुमची जी खोली असते ही प्रॉपर व्हेंटिलेटेड पाहिजे. म्हणजे त्या ठिकाणी सूर्यप्रकाश वगैरे आणि हवा खेळती राहिले पाहिजे. जर बंद खोलीत वगैरे तुम्ही राहिलात तर त्याचा देखील आपल्याला जरा मेंटली प्रॉब्लेम होतो आणि आपल्याला फ्रेश हवा भेटत नाही. तर सो ते एक फॉलो करा की ज्यावेळी तुमची रूम वगैरे तुम्ही सिलेक्ट कराल तर ती वेल व्हेंटिलेटेड असली पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुमचं सगळंच वेगळं ठेवायचं, म्हणजे तुमची जेवणाची भांडी, ब्रश वगैरे, अजूनही टॉवेल्स वगैरे, तुमचे कपडे, हे सर्व आपण वेगळंच ठेवायचं, जेणेकरून त्याच्यामार्फत होणारं जे इन्फेक्शन असतं ते आपल्या फॅमिलीला वगैरे होणार नाही. आणि त्यासोबतच सॅनिटायझर वगैरे सोबत ठेवायचं, हात वगैरे सॅनिटाईज करण्यासाठी. त्याच्यानंतर आपण ज्या ज्या ठिकाणी स्पर्श करतो तर त्या ठिकाणासाठी देखील एक स्प्रेची छोटी बॉटल ठेवली पाहिजे, जेणेकरून दरवाजाची कडी वगैरे आणि अजून इतर ठिकाणी आपण जिकडे स्पर्श करतो तर ते देखील वेल सॅनिटाईज केलं पाहिजे. आणि शक्यतो मास्क वापरला पाहिजे, जेणेकरून आपण ज्यावेळी बोलतो त्यावेळी कोरोनाचे जे विषाणू असतात ते हवेत बाहेरच्या येतात संपर्कात आणि त्यामुळे दुसऱ्यांना देखील त्याचा इफेक्ट होऊ शकतो. सो मास्क कंपल्सरी आहे. पण ज्यावेळी तुम्ही रूममध्ये एकटे असाल त्यावेळी मास्क नाही वापरला तरी चालेल, कारण जर तुम्ही दिवसभर मास्क घालून राहिलात तरी देखील त्याचं साईड इफेक्ट भरपूर आहेत. त्यामुळे ती एक काळजी घ्या. आणि आपल्याकडे काही माणसांचा असा समज असतो की मी यंग आहे, मला काहीच होत नाही, मी कुठेही फिरू शकतो. तर हा सर्वात चुकीचा समज आहे. कारण काल जो आमचा मित्र ऑफ झाला
तो देखील 27 ते 28 एजचा होता. सो आता त्याचा नक्की प्रॉपर काय झाला माहीत नाही, पण त्याला न्यूमोनिया डिटेक्ट झाला, लंगमध्ये इन्फेक्शन झालं. त्यामुळे काल त्याची ऑक्सिजन लेवल भरपूर डाऊन होऊन तो आता 4 दिवस व्हेंटिलेटरवर होता. त्याच्यानंतर तो ऑफ झाला. तर ज्यावेळी तुम्ही बाहेरच्या ठिकाणी फिरता तर अतिशय महत्त्वाच्या कामाशिवाय फिरू नका. आणि त्याच्यानंतर ज्यावेळी कामासाठी फिराल तर त्यावेळी मास्क वगैरे प्रॉपर, त्याच्यानंतर सॅनिटायझर वगैरे सोबत ठेवा. वेळच्या वेळी हात सॅनिटाईज करा. पाणी वगैरे, गरम पाणी वगैरे असेल तर ते घरातूनच घ्या, बाहेर कुठले खाऊ नका. तर ह्या इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा, जेणेकरून कोरोनाचं इन्फेक्शन होण्याचे चान्सेस कमी असतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळी आपले ट्रीटमेंट वगैरे चालू असते तर त्यावेळी आपण 7 ते 8 दिवसांनी आपल्याला वाटलं की आपण व्यवस्थित आहोत तरी देखील कृपया फॅमिलीच्या वगैरे संपर्कात वगैरे जाऊ नका. शक्यतो एक 12-14 दिवस झाल्यानंतरच थोडं चालू करा. पण शक्यतो तोपर्यंत तरी कोणाच्या संपर्कात येणं टाळलं पाहिजे. म्हणून मी आता इकडे लांब आमच्या शेतामध्ये आलो आहे या ठिकाणी. तर मी अजून देखील माझ्या सेपरेट रूममध्ये राहतो बाजूलाच. अजून देखील मी संपर्कात आलो नाही. माझी एक भाची वादळाच्याच वेळी जन्माला आली आहे सो मी तिला देखील अजून बघितलं नाही आहे. व्हिडिओ कॉलवर मी तिला बघतो. आणि त्यासोबत माझी अजून एक भाची आहे, ती देखील 4 वर्षाची आहे. तर ती देखील जवळ येण्याचा प्रयत्न करते, डोअरवर असते, पण आम्ही देखील त्याला जवळ घेत नाही. सो त्यामुळे ह्या लहान मुलांची देखील आपण काळजी घेतली पाहिजे, कारण त्यांना इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट अशी की कुटुंब, मित्रमंडळी यांच्यासोबत किंवा पॉझिटिव्ह जे बोलतात तुम्ही क्युअर होणार तर अशाच व्यक्तींशी भेटा वगैरे किंवा बोला. किंवा कोणी तुम्हाला भेटायला आलं नाही, कोणी तुमची चौकशी वगैरे केली नाही तर राग वगैरे मानू नका. सध्याची कंडिशन अशी आहे की प्रत्येकजण प्रॉब्लेममध्ये आहे. सो आणि प्रत्येकाला देखील भीती आहे. त्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की मी पॉझिटिव्ह आहे, माझी कोणी चौकशी केली नाही, मला कोणी भेटायला आलं नाही. सो तसं अजिबात नाही आहे, कारण प्रत्येकजणाला आपल्या जीवाची काळजी आहे. सो त्यामुळे ज्यावेळी कळतं एखाद्याला की तुम्ही पॉझिटिव्ह आहात तर सगळेजण आपोआप लांब होतात, अगदी कितीही जवळची व्यक्ती असून देत. त्यामुळे ती थोडीशी घाबरते. तर तुम्ही देखील त्यावेळी मेंटली डिस्टर्ब होऊ नका. ज्यावेळी तुम्ही निगेटिव्ह वगैरे व्हाल, तुमची तब्येत वगैरे बरी होईल, तेव्हा ते आपणच जवळ येणार. सो ते एक फॉलो करा. कोणावर राग वगैरे मानू नका, पॉझिटिव्ह विचार करा. आपण याच्यातून बरं होणार आणि आपण कोरोनावर मात करू. सो असा विश्वास ठेवा मनामध्ये. तर मंडळी, आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. आणि आता मी रूममध्ये चाललो आहे परत. आणि तुम्ही देखील बाहेर फिरताना वगैरे काळजी घ्या. सध्या आपल्या सिंधुदुर्गामध्ये भरपूर पेशंट वाढत आहेत. जवळपास दिवसाला 500 ते 600 कोविड पॉझिटिव्हचे पेशंट मिळतात. आणि सध्या ॲक्टिव्ह 5 ते 6 हजार ॲक्टिव्ह आहेत सध्या पेशंट. सो प्रत्येकाने काळजी घ्या आणि लवकरच या कोरोनातून सर्वजण फ्री होतील अशी आपण आशा करूयात. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आमचा तर जास्तीत जास्त शेअर करा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.